असे सुमारे 20 कोटीचे कितें आसा ते आसा. बँकेकडे स्वतः जवळजवळ 15-20 कोटी रुपये आसात ते. आणि बँकेची मालमत्ता हे सगळं जर धरीत तर सगळ्याचे कर्ज म्हणजे देणे देऊनही बँकेकडे 15-20 कोटी रुपयापेक्षा जास्त जवळजवळ 30-35 कोटी रुपयाचे सरप्लस भांडवल किंवा सरप्लस अशी संपत्ती जादा संपत्ती उरतली आणि तेकडे लागून ही संस्था परत एकदा पुनरुज्जीवित करणे शक्य आसा. ही गोष्ट ऐकून म्हाका खूप आनंद जालो की एक पहिलेच फावट सरकार कडल्यान एक पॉझिटिव्ह अशें पाऊल पडटा. ह्या आधी सुरवातेपासून आम्ही सांगतले की बँकेक कांयच जाल्लें ना. जी NPA जाली बँकेची नॉन परफॉर्मिंग एसेट ती बँकेच्या चुकीमुळे जावंक ना. तर आम्ही जेन्ना गोव्याची मागणी केल्ली आमकां वेगळ्या राज्य मेळचे म्हणून ते 1987 सालान आमकां गोवा हे वेगळे राज्य जाले आणि ते वेगळे राज्य जाल्ल्या कारणान म्हापसा अर्बन कोऑपरेटीव बँक आणि गोवा स्टेट कोऑपरेटीव बँक ह्यो दोन्ही बँको आपसूक कोणे न मागता कायद्या खाली ह्यो बहुराज्य बँको तयार जाल्यो. परंतु म्हापसा अर्बन कोऑपरेटीव बँकेच्या बाबतीत त्यावेळेच्या सरकारांनी जी भूमिका घेतली ती भूमिका सहकार क्षेत्राक मारक ठरली आणि कशाच तरेन हे मानूंक तयार न जाले. प्रकरण हांगासरल्या एडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रायब्युनल कोर्टात त्यानंतर हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट अशा तीन ठिकाणी 13 वर्षां ही लढाई झाली आणि तिन्ही कोर्टांनी निर्णय दिलो की म्हापसा अर्बन कोऑपरेटीव बँक ही मल्टी स्टेट बहुराज्य बँक आसा आणि त्या प्रमाणे तिका काम करपाक सवलत दिवंक जाय. परंतु ह्या 13 वर्षाच्या कालावधीत वसुलीची यंत्रणा जी आसा म्हणजे जे कोर्ट वसुलीचे असता ते रजिस्ट्रारचे असता, सहकार निबंधकाचे असता. स्थानिक निबंधकाक अधिकार ना म्हणून ते काय करू शकले ना आणि केंद्रीय निबंधक म्हणपाक लागले हायकोर्टचो किंवा सुप्रीम कोर्टचो निर्णय येवन आम्ही पुढे कारवाई करता. या 13 वर्षांत बँकेची NPA नॉन परफॉर्मिंग एसेट जे म्हणटात आमी थकीत कर्ज हे सुमारे 100 कोटीचेर पावले आणि त्यानंतर ह्या आमच्या गोव्यातले ज्यांचो सहकाराशी कसलोय काडीचो संबंध ना परंतु राजकीय कावेळ जाल्ले जे काही जे लोक असले त्या लोकांनी ह्या बँकेचे विरुद्ध काहूर उठयले मोठे आणि बँक 100 कोटी 125 कोटी रुपया नुकसान जाला, नुकसान करपी अमके तमके कारवाई करा हे करा असं आरोप केले. लोकांक सांगले बँकेतले पैसे काढा. परिणामी बँकेत रीक पडली, लोकांनी पैसे मागून घेतले आणि बँक मोठ्या संकटात पावली. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.